सरकारने साखर हंगाम 2022-23 साठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना साखर कारखान्यांद्वारे देय असलेल्या ऊसाच्या रास्त आणि किफायतशीर किमतीला अर्थात FRPला मान्यता दिली। यावेळी ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतचा सर्वाधिक भाव 305 रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आला। मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीने ही माहिती दिली आहे। कृषी मूल्य आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार यंदाच्या साखर हंगामात FRPत प्रति टन 150 रुपयांची वाढ करण्यात आली। केंद्रीय अर्थविषयक समितीने बुधवारी यास मंजुरी दिली। या निर्णयाने यंदाच्या हंगामात प्रति टन 2900 रुपयांवरून 3050 रुपये भाव शेतकऱ्यांना मिळणार आहे। केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे देशभरातील 5 कोटी ऊस उत्पादक शेतकरी, साखर कारखान्यातील 5 लाख कामगार आणि ऊस तोडणी कामगारांना मोठा लाभ होणार असल्याचा दावा मोदी सरकारने केला। दरम्यान FRPत वाढ केली असली तरी साखर उताराचा बेसही 10% वरून 10.25% केला। एकीकडे प्रति टन 150 रुपये वाढ केल्याचे सांगण्यात येत असले तरी उतारा वाढवल्याने प्रत्यक्षात ही वाढ प्रति टन 75 रुपयेच असेल। यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली। केंद्र सरकारच्या धोरणांचा परिणाम म्हणून इंधन, खते, औषधे, मजुरी, वाहतूक आणि बियाणे या सर्व बाबींमध्ये मोठी भाववाढ झाली। परिणामी ऊसाचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढला। कृषी मूल्य आयोगाने ऊसाचा वाढलेला उत्पादन खर्च, खतांचे वाढलेले दर, मशागतीसाठी येणारा खर्च विचारात घेऊन ऊसाच्या प्रति टन दरात 150 रुपये वाढीची शिफारस केली होती। मात्र वाढलेल्या उत्पादन खर्चाच्या तुलनेत FRP मध्ये 150 रुपये केलेली वाढ अत्यंत तुटपुंजी असल्याची टीका शेतकरी वर्गातून होत आहे। शेतकऱ्याला ऊसाचे भाव जसं पाहिजे तसे भेटत नाही। शेतकऱ्याचे खताचे भाव वाढलेले आहेत, इतर खर्च शेतकऱ्याचा वाढलेला आहे। डिझेल वाढला म्हणजे मशागतीचा खर्च वाढला, असं शेतकऱ्याला जसं सगळाच खर्च वाढला। आता कारखानदारी FRPच्या हिशोबाने पैसे देत नाही, मग ते रिकव्हरीच नाही। एकूण रिकव्हरी आता वाढली म्हणतात तर एकूण हे असं पैसे कमी देतात। पुन्हा बऱ्याचशा कारखान्यांनी ऊसाची साखर केली पण पैसे कुठे दिले अजून। केंद्रीय अर्थ समितीने शिफारस स्वीकारताना FRPचा मूळ बेस मात्र वाढवून शेतकऱ्यांना एका हाताने दिलासा देताना दुसऱ्या हाताने त्यांना मिळणाऱ्या मोबदल्यात खोडा घातला असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी केला। काल पंतप्रधान मोदी यांनी स्वतः आढावा घेत FRPची वाढ घोषित केली, परंतु ही वाढ खरीच शेतकऱ्यांना वाढ झालेली आहे का? या खिशातून 10 रुपये काढायचे आणि या खिशात 15 रुपये टाकायचे, ही कुठली वाढ आहे? एकीकडे बेस रिकव्हरी 10%हून 10.25% करायची। मागील हंगामात बेस रिकव्हरी 10% होती आणि FRP 2900 रुपये होता। या चालू हंगामात येणाऱ्या हंगामामध्ये 10.25 रिकव्हरीचा बेस धरून 3050 रुपये FRP जाहीर केली। म्हणजे 1% रिकव्हरीसाठी 290 रुपये वाढायला पाहिजे होते, तर बेस रिकव्हरी 25%नी 0.25नी वाढवली, म्हणजे 75 रुपये तिथं शेतकऱ्याच्या 150 रुपयातून घटले। म्हणजे खऱ्या अर्थाने फक्त 75 रुपयेच ही FRP वाढली। ही मोदी सारख्या पंतप्रधानांनी जनतेच्या ऊस उत्पादकांच्या डोळ्यात केलेली धुळपेके। सर्वसामान्य मतदार आणि शहरी मध्यवर्गाला आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत असे भासवण्यासाठी एकीकडे FRP मध्ये वाढ केल्याची घोषणा करायची आणि दुसरीकडे रिकव्हरी बेस वाढवून ही वाढ शेतकऱ्यांना मिळणार नाही याची तरतूद करायची, हा भाजप प्रणित केंद्र सरकारचा कावा अत्यंत निंदनीय आहे आणि शेतकरी विरोधी असल्याचं बोललं जातं। केंद्राने FRPत केलेली तुटपुंजी वाढ म्हणजे राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला अशी झाली असून सरकार वाढ केलेली FRP कायम ठेवणार की त्यात वाढ करणार हेच पाहणं महत्त्वाचं आहे। द कॉलम न्यूज साठी विजय चिडे, औरंगाबाद।